आता मेरिट लिस्ट म्हणजे काय, तर जे काही आपण ऑब्जेक्शन रेस केले होते त्या ऑब्जेक्शन मध्ये जे काही करेक्ट आन्सर इनकरेक्ट आन्सर होतील ते फायनली कॅल्क्युलेशन होईल आणि त्याप्रमाणे तुमची मेरिट लिस्ट जनरेट होईल. आता मेरिट लिस्ट जनरेट करताना इथे नॉर्मलायझेशन प्रोसिजरने मेरिट लिस्ट जनरेट केली जाते. आता नॉर्मलायझेशन म्हणजे काय, तर थोडक्यात जे काही 29 एप्रिल 30 एप्रिल 2 मे ला वेगवेगळ्या स्लॉट्स मध्ये एक्झाम घेतली होती त्याचे वेगवेगळ्या लेवल ऑफ डिफिकल्टीज असतात, त्याचे टॉपर्स त्याचे मार्क्स टॉप रँकर्स वेगवेगळे असणार आहेत. अशा केसमध्ये एक नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युलाचा यूज करून नॉर्मलायझेशन द्वारा फायनली तुमची मेरिट लिस्ट जनरेट केली जाते. म्हणजे साहजिकच त्यावेळी असं होईल की रिस्पॉन्स शीट मध्ये जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेट केले असतील त्यावेळी समजा तुम्हाला आउट ऑफ 100 70 मार्क्स मिळत असतील आणि नंतर कदाचित ते 60ही होतील किंवा 75ही होतील, असं घडू शकतं. तर साधारणतः आपल्याला एक समजून घ्यायचं आहे की फायनल मेरिट लिस्टवरच आपल्याला भरोसा ठेवायचा आहे. रिस्पॉन्स शीटने फक्त एक अंदाज आपल्याला येणार आहे. तर फायनली एकदा मेरिट लिस्ट तुमची जनरेट झाली की मेरिट लिस्टच्या नंतर इमिडिएटली कॅप राऊंड स्टार्ट होतील. कॅप राऊंड्स म्हणजे तुम्हाला पहिला राऊंड असेल, दुसरा राऊंड असेल, तिसरा राऊंड असेल, साधारणतः 3 राऊंड तिथे होणार. पहिल्या राऊंड मध्ये आपल्याला साधारणतः ज्या काही चॉईसच्या कॉलेजेस असतील, तुम्हाला ज्या काही कॉलेज वाटतायत की त्याच्यात तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या कॉलेजेस तुम्ही तिथे फिल करणार आहात. मग साधारणतः ही इन्फॉर्मेशन कशी कळेल की नेमकं कोणतं कॉलेज चूज करायचं, तर मित्रांनो मागच्या वर्षीचा कट ऑफ बघून आपण त्याचा अंदाज लावू शकतो.